स्वाती टीचर आणि फर्स्ट स्टँडर्डला मी मराठी हा विषय घेते. तर मुलांनो, मागील भागामध्ये आपण युनिट नंबर 10 त्याच्यामध्ये आपण भाज्यांच्या विषयी माहिती घेतली. तर भाज्या म्हटलं तर विविध भाज्या, त्यांची नावं, त्यांच्या आहारामध्ये कोणकोणत्या भाज्या आपण समावेश केल्या जातो, त्यापासून त्या भाज्यांपासून आपण कोणकोणते पदार्थ बनवले जातात हे आपण पाहिलं. त्याच्यानंतर 11वा युनिट जो आहे त्याच्यामध्ये चव, पदार्थांची चव. आता एखादा पदार्थ आपण खाल्ला तर तो पदार्थ, त्या पदार्थाची चव कशी लागते आपल्याला, तर आंबट, गोड, तिखट, खारट किंवा कडवट पण म्हणजे कडू, अशा पदार्थांची चव ती आपण मागील भागामध्ये पाहिली. त्याच्यामध्ये आणखी कोणकोणते पदार्थ म्हणजे कोणत्या चवीचे कोणते पदार्थ आहेत त्याविषयी सुद्धा आपण माहिती घेतली. ते पदार्थ लिहून घेतले. म्हणजे आता तिखट पदार्थ कोणते आहेत, परत खारट पदार्थ कोणते आहेत, परत गोड पदार्थ कोणते आहेत, परत कडू पदार्थ कोणते आहेत त्यांच्याविषयी आपण माहिती घेतली. ते खाद्यपदार्थांची नावं आपण लिहून घेतली. नंतर आपण 12वा युनिटमध्ये पक्षी पाहिले. आता पक्षी म्हटलं तर कोणकोणते पक्षी आहेत ते पक्ष्यांची नावं आपण लिहून घेतली. त्याच्यानंतर 13वा युनिटमध्ये आपण जंगली प्राणी म्हणजे कोणते, तर जंगलामध्ये राहणारे प्राणी ते कोणकोणते आहेत त्यांच्याविषयी माहिती घेतली. आणि जंगलामध्ये राहणारे हे प्राणी, जंगली प्राणी म्हणजे ते प्राणी शिकार वगैरे करतात, इतर प्राण्यांची शिकार वगैरे करून मांसाहारी प्राणी पाहिले आपण. त्याच्यामध्ये जंगली प्राणी म्हणजे हिंसक, मग ते स्वतः शिकार करतात आणि स्वतः म्हणजे शिकार करतात. ते जंगली प्राणी म्हणजे हिंसक प्राणी असतात, ते जंगलामध्येच राहतात आणि ते प्राण्यांची शिकार करून ते मांस वगैरे ते जंगली प्राणी खात असतात. त्यांच्याविषयी माहिती आपण घेतली, त्यांची नावांची माहिती आपण घेतली. त्याचबरोबर 14वा जो युनिट आहे त्याच्यामध्ये पाळीव प्राणी. आता पाळीव प्राणी म्हटलं तर आपण घरामध्ये आपण जे प्राणी पाळतो त्यांच्याविषयी आज आपण त्या युनिटमध्ये 14व्या युनिटमध्ये आपण माहिती घेतली. तर त्याच्यानंतरचा जो युनिट आहे 15वा युनिट, तर 15व्या युनिटमध्ये वेगवेगळे रंग. आता वेगवेगळे रंग याच्यामध्ये आपण काय पाहिले, विविध असे रंग आहेत आणि त्या रंगांची नावं आपण पाहिली. म्हणजे कोणते कोणते रंग आहेत त्यांची नावं. परत आता आपण त्या वस्तूची किंवा कोणते पदार्थ असू दे किंवा कोणते वस्तू असू देत किंवा म्हणजे कोणते रंग त्यांच्या नावं, त्या म्हणजे कुठल्या कलरचं म्हणजे फळ असू दे, फूल असू दे, त्याचा रंग कसा आहे, त्याविषयी वस्तूंचा रंग कसा आहे त्याविषयी आपण माहिती त्या रंगामध्ये घेतली. त्या रंगांचं वैशिष्ट्य काय आहे हे आपण जाणून घेतलं, त्या वेगवेगळे रंग. त्याच्यानंतरचा जो युनिट आहे तो म्हणजे 16वा युनिट. 16वा युनिट म्हणजे कोणता आज आपण घेणार आहे, 16वा युनिट. आज आपण कोणता युनिट घेणार आहे, वेगवेगळे रंग. नंतरचा जो युनिट आहे तो म्हणजे 16वा युनिट, शरीराचे अवयव. आज आपण पाहणार आहे, हा युनिट आज आपण घेणार आहे. त्याच्यानंतर 17वा युनिट, ससा ही एक गोष्ट आहे, ते आज आपण घेणार आहे. म्हणजे वेगवेगळे रंग 15व्या युनिटमध्ये आपण इथपर्यंतचा भाग आपण मागील भागामध्ये पाहिला होता. तर आज आपण 16वा युनिट आणि 17वा युनिट आज आपण घेणार आहे. तर त्याच्यामध्ये पहिला जो 16वा जो युनिट आहे त्याच्यामध्ये शरीराचे अवयव आता आपण पाहूयात. आता बघा, पान नंबर 85 वरती दिलेला आहे. इथं बघा, शरीराचे अवयव चित्रामध्ये दिलेले आहेत तुम्हाला. बघा, इथं शरीराचे अवयव आहे, चित्र आहे त्यांची, आणि त्याविषयी आज आपण माहिती घेऊयात. आता बघा टेक्स्ट बुक मध्ये. तर आता बघा, पहिलं जे आहे तर हात म्हटलं तर हा एक शरीराचा अवयव आहे. पहिला कोणता दिलेला आहे, हात. इथं शरीराचे अवयव आपण लिहूयात, नाव लिहूयात इथं. अवयव, शरीराचे अवयव, त्यांची नावं आपण इथं लिहूयात. पहिलं कोणतं आहे, हात. नंतर चित्रामध्ये दिलेला आहे डोळा, डोळ्याचं चित्र दिसतंय, चित्र पाहायचंय, चित्रामध्ये दिसतंय तुम्हाला. परत तिसरं आहे नाक, परत कान, त्याच्यानंतर दात, नंतर जीभ,
शरीराचे अवयव आहेत, त्याचबरोबर आणखी सुद्धा अवयव आहेत, त्यांची पण इथं नावं लिहून घेऊयात आता. त्याच्यामध्ये इथं दिलेलं आहे, त्याच्यामध्ये जीभ आहे, दात, हात, डोळे, नाक, कान, दात, जीभ, पाय, हे परत केस, हे आपल्या शरीराचे अवयव आहेत. असे अनेक आपल्या शरीराचे अवयव दिलेले आहेत. त्याच्यामध्ये तर हात, डोळे, डोळा, परत नाक, कान, दात, जीभ, पाय, केस, हे मुख्य आपल्या दिलेले आहेत. त्यांचे उपयोग काय आहेत ते आपण लिहून घेतले. आणखीन इथं काही शरीराचे अवयव दिलेले आहेत त्यांचे. तर हे शरीराचे अवयव जे आहेत त्यांचे पण काही उपयोग आहेत. आता शरीराचे अवयव म्हणजे हाताचा उपयोग, हा शरीराचा हात हे शरीराचे अवयव आहे. तर त्याचा उपयोग आपण कशासाठी करतो? हाताचा उपयोग आपण कशासाठी करतो? एखादी वस्तू आता मी पाहिली, तुम्ही आता इथं मी लिहिलं आणि काहीतरी घेण्यासाठी मी तिथं गेले, तर काही ते खोडण्यासाठी किंवा रफ करण्यासाठी ते मी डस्टर तिथून उचललं, म्हणजे हाताचा उपयोग मी काय केला? ते डस्टर घेण्यासाठी केला. म्हणजे हाताचा उपयोग कोणतीही वस्तू घेण्यासाठी किंवा खाण्यासाठी आपण हाताचा उपयोग करत असतो. वस्तू पकडण्यासाठी, घेण्यासाठी, ठेवण्यासाठी आपण हाताचा या उपयोग करत असतो. डोळा, आता डोळ्याचा उपयोग आपल्याला कशासाठी होतो? आता डोळे आपले डोळे किती आहेत? आपले 2 आहेत. तर त्या डोळ्यांनी आपण ही सगळी सृष्टी जी आहे, हे निसर्ग आहे, त्याच्यामध्ये विविध पक्षी, प्राणी पाहतो आपण. या डोळ्यांमुळे आपल्याला दिसतं. आणखीन वाचन, आपण अभ्यास करतो, त्या डोळ्यामुळे आपल्याला दिसतं. नेत्र म्हणतात त्याला, डोळ्याला काय म्हणतात? नेत्र म्हणतात. या 2 डोळ्यांनी आपण संपूर्ण जग, सृष्टी पाहू शकतो. म्हणजे डोळ्यांचा उपयोग कशासाठी होतो? पाहण्यासाठी, वाचण्यासाठी डोळ्याचा उपयोग होत असतो. तर आता त्याच्यानंतरचा जो अवयव आहे नाक. आता नाक म्हटलं तर आपल्याला नाकामुळे सुगंध, एखादा पदार्थ जर आपल्या घरी बनवला असेल तर आपल्याला लगेच वास येतो. हा काहीतरी गोडाचा पदार्थ आहे, की लगेच आपल्याला काहीतरी आई आपल्या काहीतरी बनवत आहे, गोडाचा पदार्थ करत आहे, तर आपल्याला लगेच सुवास येतो. काहीतरी बनवलेलं आहे, गोड काहीतरी बनवलेलं आहे आपल्या घरी, असं आपल्याला. म्हणजे नाकाचा उपयोग श्वास घेण्यासाठी आपल्या या नाकाचा उपयोग होतो. शरीराचा अवयव कोणता आहे तिसरा? तर नाक आहे. नाकाचा उपयोग कशासाठी होतो? श्वास घेण्यासाठी, वास घेण्यासाठी. आता फूल असेल, आता फुलाचा तुम्हाला आता कोणताही फूल दिलं तुमच्या हातामध्ये तर तुम्ही लगेच वास घेता त्याचा, म्हणजे सुगंध, आपल्याला सुगंध कळतो. त्या फुलाचा सुगंध कसा आहे, किती छान वाटते. आता मोगऱ्याचं फूल वगैरे तुमच्या हातामध्ये दिलं, वा किती छान वास आहे आपण म्हणतो ना. म्हणजे त्या वास, सुगंध, त्या नाकाचा उपयोग आपल्याला वास घेण्यासाठी, सुगंध घेण्यासाठी आपल्याला होत असतो. तर त्याच्यानंतरचा जो शरीराचा अवयव आहे ते म्हणजे कान. आता कान म्हटलं तर आपल्याला ऐकण्यासाठी. आता एखाद्या दूरवर आता काहीतरी आवाज ऐकू येत असेल तर आपण लगेच ऐकतो. प्राण्यांना सुद्धा बघा, प्राण्यांना सुद्धा आपल्या बरोबरच प्राण्यांना सुद्धा कान त्यांचे इतके तीक्ष्ण असतात. आता जंगली प्राणी असू देत, नाहीतर पाळीव प्राणी असू देत, त्यांना सुद्धा कान इतके तीक्ष्ण असतात. म्हणजे त्यांना काहीतरी संकटाची चाहूल लगेच लागते प्राण्यांना. आता एखादं संकट येणार आहे, आता प्राणी जर असेल, आता समजा हरिण वगैरे जंगलामध्ये राहत असतात, आता ते हिंस्र प्राणी, जंगली प्राणी त्यांची शिकार करतात. आता वाघ, सिंह हे हिंसक प्राणी आहेत, ते शिकार करतात हरणीची वगैरे. तर त्या प्राण्यांना इथं काहीतरी म्हणजे कुठला तरी दुसरा प्राणी येत आहे म्हणजे त्यांना कळतं की समोर आपल्या संकट आहे, तिथून ते आपण निघून जावं. म्हणजे तीक्ष्ण कानानं त्यांना लगेच संकटाची चाहूल लागते. म्हणजे एखाद्याचा आवाज आपल्याला कळतो, लांब एखादा आवाज येत असेल ऐकू तर तिकडे काहीतरी किंवा गाण्याचा वगैरे ऐकू येत असेल तर नाही, तिथं आपल्याला काहीतरी कार्यक्रम असेल किंवा काहीतरी भाषण असेल किंवा काय. आता मी तुम्हाला शिकवते तर माझा तुमच्यापर्यंत आवाज जातो, ते तुम्हाला ते ऐकता, तुम्ही कानाने ऐकता. म्हणजे तिथून मी जे सांगते ते तुम्ही ऐकता. म्हणजे ऐकण्याचं काम हे कानाचा म्हणजे उपयोग कशासाठी होतो? ऐकण्यासाठी होतो. म्हणजे कान हे ऐकण्यासाठी त्याचा उपयोग होतो.
तर आता त्याच्यानंतरचा जो आहे दात. आता दात म्हटलं तर आता पक्ष्यांना आहे, दात म्हटलं तर प्राण्यांना वगैरे आहेत. आता प्राणी, हिंसक प्राणी म्हटलं तर त्यांना मांस वगैरे खाण्यासाठी काहीतरी असे मोठे मोठे दात असतात. वाघाचे, सिंहाचे दात बघितलं तर तुमचे किती मोठे मोठे असतात. त्यांनी असे पटकन असं मांस वगैरे ते शिकार केले तर त्यांना खाता यावेत अशी प्राण्यांची सुद्धा विशिष्ट असे दात असतात. म्हणजे आणखी आपले मानवाचे दात बघितले तर आपल्या दातानुसार आपण पदार्थ एखादा खातो, तर ती खाण्यासाठी, पदार्थ खाण्यासाठी त्याचा दाताचा उपयोग होत असतो. आता कठीण पदार्थ, आता जर कठीण पदार्थ आपल्याला सहज आपल्याला खाता येईल का, तर नाही. ते खाण्यासाठी, तर ते पदार्थ म्हणजे खाण्यासाठी आपल्याला दाताचा उपयोग होतो. कठीण पदार्थ खाण्यासाठी आपल्याला दाताचा त्या उपयोग होत असतो. तर असे हे दाताचा उपयोग आपण खाण्यासाठी वगैरे करत असतो, पदार्थ खाण्यासाठी. तर त्याच्यानंतरचा जो युनिट आहे तर ते जीभ, नंतरचा अवयव आहे जीभ. शरीराच्या अवयवामधल्या नंतरचा अवयव आहे जीभ. दातानंतरचा अवयव कोणता? जीभ. आता जीभचा उपयोग कशासाठी होतो, तर आता जीभ म्हणलं तर आपण पदार्थ तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण चव पाहिली, मागील युनिटमध्ये आपण चव पाहिली. त्याच्यामध्ये आपण एखादा पदार्थ आपला, आता समजा तुम्हाला आजारी असाल तुम्ही, तर त्याच्यामध्ये तुम्हाला जर समजा गोळी दिली, डॉक्टरांनी गोळी दिली, तर ती गोळी जर आपण तोंडात आपण टाकलो तर नाही ती कडवट आहे, त्याची चव आपल्याला माहिती असते. कारण आपण ती खाताना आपल्याला तिची चव कशी लागते, कडवट लागते, म्हणून आपण ते टाळतो, नको म्हणतो. आता हे नको, मला औषध नको, तुम्ही म्हणता ना मम्मीला नको मला औषध देऊ नकोस, असं आपण खात नाही ती गोळी. म्हणजे गोळीची चव कशी असते, कडवट असते. तर अशी ही चव जी आहे, पदार्थांची चव असू दे, अशी पदार्थांची चव वगैरे आपल्याला या जिभेमुळे कळत असते, या जिभेमुळे कळत असते. हा झाला शरीराचे अवयव जीभ. तर त्याचा उपयोग काय होतो, चव, पदार्थाची चव कळण्यासाठी. म्हणजे तो पदार्थ कसा आहे, तिखट आहे, खारट आहे, आंबट आहे, कडू आहे का गोड आहे, अशी हे चव ही जीभ आपल्याला सांगत असते पदार्थांची. ठीक आहे. तर त्याच्यानंतर शरीराचा अवयव कोणता आहे, तर पाय. आता पाय म्हणलं तर आपण इकडून तिकडे जाण्यासाठी, धावण्यासाठी, पळण्यासाठी, या आता शर्यत लावली असेल, पळण्याची शर्यत असेल तर त्याच्यामध्ये पळतो आपण, धावतो. पळतो म्हणजेच काय, धावतो. तर धावण्यासाठी, पळण्यासाठी, इकडून तिकडे जाण्यासाठी तर या पायाचा आपण वापर होतो. शरीराचा अवयव कोणता आहे, पाय. तर पायाचा इकडून तिकडे जाण्यासाठी, धावण्यासाठी, पळण्यासाठी या आपल्या शरीराचा अवयवाचा उपयोग होतो. त्याच्यानंतर केस. आपल्या डोक्यावरती केस आहेत बघा. केस नसेल तर कसं दिसेल आपल्याला, म्हणजे केस हे सुद्धा आपल्या शरीराचा मुख्य अवयव आहे. केस असणंच गरजेचंच आहे. म्हणजे केस हे सुद्धा आपल्या शरीराचा अवयव आहे. त्याच्याबरोबर गाल आहेत आपले, गाल. परत त्याच्यानंतरचा जो आहे दंड आपले दंड आहेत आपले बघा. म्हणजे आपले हे दंड, ह्याला काय म्हणतो, आता हे हात झाला आणि याला काय म्हणतो आपण, बाहू किंवा दंड असं म्हणतो. याला काय म्हणतो आपण, बाहू किंवा दंड असं म्हटलं जातं. ठीक आहे. त्याच्यानंतरचा जो अवयव आहे तो कोपर म्हणजे काय, हा हात झाला, त्याचा इथं हा काय झाला, कोपर म्हणतात याला. इथं याला काय म्हणायचं, कोपर म्हणतात. ठीक आहे. तर त्याच्यानंतरचा जो अवयव आहे तो म्हणजे टाच. आता पाय आपण चालतो तर त्याची ही पायाची सगळ्यात लास्ट शेवटी इकडे जो भाग आहे तो, त्याला काय म्हणायचं, टाच म्हणतात. टाचेवरती टाच आपण पाय असं टेकतो, टेकताना आपण व्यवस्थित टाच आपण इथं असं ठेवतो, म्हणजे पायाची टाच असं म्हणतो आपण. ठीक आहे. तर असे हे शरीराचे अवयव पाहिले, त्याचे उपयोग पाहिले. त्याच्याच बरोबर हे शरीराचे अवयव लिहून घ्यायचे, त्यांचे उपयोग लिहून घ्यायचे आहे. म्हणजे प्रत्येक शरीराचा, प्रत्येक अवयवाचा काही ना काही आपल्याला उपयोग आहे. तर हे अवयव, शरीराचे अवयव तुम्ही लिहून घ्यायचे. तिथं चित्रामध्ये दिलेले आहेत, तुम्हाला नावं दिलेले आहेत, ते नोट करायचे आपल्या नोटबुक मध्ये. ठीक आहे. तुम्हाला हा भाग समजला असेल, शरीराचे अवयव. त्याच्यानंतरचा जो युनिट आहे तो म्हणजे 17वा युनिट. 17वा युनिट म्हणजे त्याच्यामध्ये एक ससा असतो. ते ससा तुम्हाला माहिती आहे, ससाचा रंग कसा असतो, पांढऱ्या रंगाचा ससा असतो. ससाचा रंग, आणखी ही एक गोष्ट आहे, सशाची ही एक गोष्ट आहे. तुम्हाला गोष्टी आवडतात ऐकायला. गोष्ट म्हणली तर सर्वांनाच गोष्ट आवडते. आणखीन गोष्टीमधून ही गोष्ट आहे, सशाची एक गोष्ट आहे. आणखीन तुम्हाला कासव आणि सशाची सुद्धा गोष्ट माहिती असेल की शर्यत, त्या कासव आणि सशामध्ये शर्यत लागलेली असते आणि शेवटी सशा कोण जिंकतं, तर कासव जिंकतं, ससा हरतो. तर शर्यत जिंकली कासवाने असं आपण म्हणतो त्यावेळेस. मग ससा आणि कासवाची गोष्ट तुम्हाला माहिती आहे. तर आज आपण ससा
17व्या युनिटमध्ये ससा ही गोष्ट आज आपण पाहणार. ही गोष्ट दिलेली आहे, त्याच्यामध्ये ससा आणि माकड यांची ही गोष्ट आहे. तर त्याच्यामध्ये बघा टेक्स्टबुक मध्ये पान नंबर 86 वरती दिलेले आहे ससा. कोणत्या युनिट आपण पाहतोय? 17वा युनिट ससा. तर ससा एक दिवशी काय होतं, ससा आणि माकडाची ही गोष्ट आहे. तर त्याच्यामध्ये एक दिवस काय होतं, ससा गाजर खात, सशाला एक दिवस गाजर दिसतं. शेतामध्ये गेल्यानंतर सशाला एक दिवस गाजर दिसतं. आणखी तो खात असतो. ते गाजर पाहून त्याला खूप आनंद होतो आणि तो खात असतो. तेवढ्यात तिथं एक माकड येतं आणि माकड येऊन त्याच्या हातातील ते गाजर घेतो आणि घेतल्यानंतर सशाला खूप म्हणजे विनवणी करतो, माकड भाऊ तुम्ही मला गाजर ते माझं द्या, असं तो विनवणी करतो. कोण? ससा. कोणाला विनंती करतो? माकडाला विनंती करतो. तर माकड ते गाजर त्याला सशाला देत नाही. मग त्यावेळेस ससा निराश होतो, म्हणजे त्याच्या हातातून म्हणजे असं हिसकवून घेतो. तो माकड काय करतो, सशाच्या हातातून गाजर हिसकवून घेतो. आणखीन त्यावेळेस तो ससा सांगतो, माकड भाऊ मला माझं गाजर परत द्या. त्यावरती तो माकड त्या सशाला गाजर परत देत नाही. त्यामुळं तो नाराज होतो. आणखी शेवटी त्या सशाला एक युक्ती सुचते. काय सुचते? युक्ती सुचते, म्हणजे एक कल्पना सुचते त्याला की काय करावं, असा तो विचार करतो. त्याच्यामध्ये त्या सशाला युक्ती सुचते. आणखीन त्याला आठवतं की आपल्या घरी एक कपाट आहे आणि त्या कपाटामध्ये अनेक फळं आहेत. त्या सशाला आठवण होते की आपल्या घरी एक कपाट आहे आणि त्या कपाटामध्ये अनेक भरपूर मातीपासून बनवलेली फळं आहेत. मग ती फळं त्याला आठवतं आणि हे सर्व दृश्य जे आहे, मग तो आपल्या घरी जातो. सशाला आठवल्यानंतर त्याला एक कल्पना सुचते आणि तो घरी जातो. आणखीन घरामध्ये ते कपाट उघडून त्यातली फळं, मातीपासून बनवलेली जी फळं आहेत, त्याला मातीपासून बनवून फळं रंग वगैरे जसे म्हणजे खरोखरच ती फळं असल्यासारखं दिसत असतात. फळं मातीची फळं असतात खरं, पण ती खरी फळं जी असतात ना, तशा पद्धतीचं ती फळं दिसत असतात. मग ती मातीची फळं तो कपाटामधून काढून घेतो. आणखीन हे सर्व दृश्य जे आहे ते माकड पाहत असतं. हे सर्व ससा काय करतो काय नाही, हे सर्व दृश्य जे आहे ते माकड पाहत असतं. मग शेवटी तो ससा येतो, फळ घेऊन येतो, त्यातलं एक पपई घेऊन येतो. आणखीन ते फळ त्याला पपईचं फळ घेऊन येतो आणि तो काय करतो, त्या माकडाला देतो. आणि माकड काय करतं, तो ससा ते फळ, मातीपासून बनवलेलं फळ, ते कसलं फळ असतं, मातीपासून बनवलेलं फळ असतं आणि ते फळ त्या माकडाला देतं. मग त्यावरती माकडानं ते सस्याला जेव्हा ते पपई मातीपासून बनवलेले फळ ते पपई त्या माकडाला दिल्यानंतर तो माकड सशाचं जे गाजर त्यांनी घेतलेलं असतं ते गाजर सशाला परत करतं, म्हणजे देतं. मग त्यावरती तो माकड जे आहे तो ससा खुश होतो, त्याला गाजर परत मिळतं. मग माकड काय करतात, आपल्याला नवीन दुसरं फळ मिळालंय म्हणून तो ते खायला जातं. मग ते खाताना त्याचा एकदम दात तुटतो, कारण ते फळ कशाचं असतं, मातीचं असतं. त्याला ते खाताना त्याचा दातच तुटतो आणि मग त्याला राग येतो, हे घे म्हणून तो काय करतो, मला फळच नको म्हणून टाकून देतो. म्हणजे हे घे तुझं, तुला फळ, माझा दातच तुटला, असं तो माकड त्या सस्याला म्हणतो. म्हणजे असा हा हुशार ससा आपल्या चतुराईनं आपल्या या संकटावरती मात करतो. म्हणजे त्याला एक कल्पना सुचते, म्हणजे दुसऱ्याची वस्तू जी आहे ती हिसकावून घेऊ नये, असं या कथेतून आपल्याला शिकवण मिळते. तर आणखीन एखादं संकट आलं असेल किंवा एखादी गोष्ट आपल्याला संकटाच्या वेळेस आपल्याला काय करावं काही नाही सुचत नसेल, तर आपण विचारपूर्वक त्या संकटावरती मात करणं गरजेचं आहे. अशी ही गोष्ट ससा म्हणजेच काय, हुशार ससा. इथं काय आहे, हुशार ससा असं आपण त्याला म्हणूया. म्हणजे आपल्या चतुराईनं त्याने आपलं ते गाजर परत आपल्याला मिळवलं आणि आपला तो गाजर मिळवून तो खुश झाला, असा हा ससा. तर आता बघा मी वाचतेय, बघा टेक्स्टबुक मध्ये पान नंबर 86 ससा. 17वा युनिट काय आहे, ससा. एक ससा होता, एक ससा होता, एक होता ससा. एके दिवशी तो एका शेतात गेला. एके दिवशी तो कुठे गेला, शेतात गेला. तिथे त्याने गाजर पाहिले. एक ससा होता आणि एके दिवशी तो कुठे गेला,
शेतामध्ये गेला आणि तेथे त्याला तेथे त्याने काय पाहिलं? गाजर पाहिलं. त्याच्यानंतर बघा चित्रामध्ये काय दिसते, ससा ते गाजर पाहून खूप खुश झाला. ससा ते गाजर पाहिलं त्याने शेतामध्ये आणि त्या गाजर पाहिल्यामुळं तो खूप खुश झाला. तिसऱ्या चित्रामध्ये काय दिसते बघा, तो गाजर घेऊन एका झाडाखाली बसून खाऊ लागला. त्याने ते गाजर घेतलं आणि एक झाड होतं तिथं आणि त्या झाडाखाली बसून तो खाऊ लागला. थोड्या वेळाने तिथे एक माकड आले. थोड्या वेळाने तिथं माकड आले आणि त्याने गाजरावरती झडप मारली. त्याने काय केलं, तिथं तो ससा गाजर खात होता त्या झाडाखाली बसून. तर तिथं थोड्या वेळात एक माकड आलं आणि त्यांनी काय केलं, त्या सशाच्या हातातील गाजर त्या माकडाने हिसकावून घेतलं. म्हणजेच त्या गाजरावरती त्यांनी झडप मारली. तर त्याच्यानंतर काय झालं बघा, चौथ्या चित्रामध्ये बघा, ससा म्हणाला, माकड भाऊ माझे गाजर मला परत कर. त्यावर माकड काही म्हणाला, नाही रे. तो विनवणी करतो ससा की माकड भाऊ तुम्ही मला गाजर माझं परत द्या. तर तो माकड काय म्हणतो, ससाला विरोध करतो, नाही म्हणतो, मी नाही देणार असं तो म्हणतो. तर आता इथं बघा पान नंबर 87. तर आता बघा पहिल्या इथं 87 पान नंबर वरती बघा, तर ससा खूप हुशार होता. त्याला एक कल्पना सुचली. त्यावरती तो गप्प शांत बसून राहिला. आता काय करावं त्याला सुचेना. त्या माकडाने ते गाजर परत दिलं नसल्यामुळं ससा नाराज झाला. त्याला काय करावं सुचेना. मग तो ससा खूप हुशार होता. तो ससा कसा होता, खूप हुशार होता. त्याने विचार केला. त्याला एक कल्पना सुचली. तो विचार करू लागला, काय करावं बरं आता. त्याने घेतलंय आपलं गाजर घेतलंय माकडाने, तर तो विचार करू लागला. तो खूप हुशार होता. तर त्याने काय केलं बघा, तर माझ्या घरी एक कपाट आहे, त्यात मातीची खूप फळे आहेत. त्याला विचार सुचला की त्याला आठवलं, एक कल्पना सुचली त्याला. तर आपल्या घरी म्हणजे माझ्या घरी म्हणजे सस्याला आठवलं की माझ्या घरी म्हणजे स्वतःच्या घरी त्या सस्याच्या तर एक कपाट आहे. आणखीन त्या कपाटामध्ये फळं आहेत. कशाची फळं आहेत, तर ती मातीपासून बनवलेली फळं आहेत. कशाची फळं आहेत, तर ती मातीपासून बनवलेली फळं आहेत. मग तो काय करतो बघा पुढं, माझ्या घरी कपाट आहे. तो म्हणतो, मनातल्या मनात आपल्याला स्वतःला विचार करतो. आणि ससा काय म्हणतो, माझ्या घरी कपाट आहे, त्यात मातीची खूप फळे आहेत. त्याच्यामध्ये खूप फळे आहेत. आणि पुढे काय होतं बघा, मातीपासून बनवलेले एक फळ घेऊन ससा झाडाच्या मागे गेला. मग त्यातलं त्यांनी काय केलं, तो घरी गेला आणि त्या कपाटामधून त्यांनी मातीचं एक फळ घेतलं आणि तो झाडाच्या पाठीमागे जाऊन बसला. तर माकड हे सगळं दृश्य जे आहे ते माकड पाहत होतं. त्यावेळेस ते माकड पाहत होतं. आणि नंतर काय झालं बघा, माकडाने ते फळ पाहिले. सशाने त्याला पपई दिली आणि माकडाने गाजर परत केले. हे सगळं दृश्य तो माकड झाडावरती बसून पाहत होता. ससा काय करतोय काय नाही हे सगळं दृश्य तो पाहत होता. त्या सशानं आपल्या कपाटामधून ते पपईचं फळ जे आहे तो घेऊन येतो आणि ते पपईचं फळ त्या माकडाला देतो. त्यावरती ते माकड काय करतं, त्याला परत सशाला गाजर देतं. आणखीन फळ मिळाल्यामुळं माकड खुश होतं आणि ते खायला जातं. तर आता पुढं काय होतं बघा, पपई तर खोटीच होती. तो जेव्हा खातो माकड पपई मिळाल्यानंतर गाजर सशाला मिळतं. ससा माकडाला पपई देतो आणि जेव्हा ती फळ मिळतं तेव्हा तो फळ खायला जातो माकड. तर पपई तर खोटीच होती. माकड मनात म्हणाले, पपई तर खोटीच आहे. सशाने आपल्याला मूर्ख बनवले. पपई तर खोटीच आहे. जेव्हा तो खातो तेव्हा त्याचा दात तुटतो, त्यावेळेस त्याला कळतं की ही पपई काय आहे, खोटी आहे. आणखी तेव्हा दात तुटल्यानंतर मग तो म्हणतो, त्याच्या लक्षात येतं की ह्या सशाने आपल्याला मूर्ख बनवलेला आहे. असे म्हणून त्याने पपई सशाला परत केली. ही घे तुझी पपई म्हणून मूर्ख बनवलेला त्याच्या लक्षात आल्यानंतर मग परत तो सशाला ती पपई देऊन टाकतो. ही घे पपई आणि म्हणाला, घे तुझी पपई, माझा दातच तुटला. ही घे तुझी पपई, माझा दातच तुटला असं तो माकड त्या सशाला सांगतो. मग ससा खूप खुश होतो आणि आपलं गाजर आणि बनावटी पपई घेऊन खूप खुश होऊन तिथून तो परत निघून जातो. असा हा हुशार ससा. आपल्या चतुराईनं त्या गोष्टीवरती मात त्यांनी केली. आणि कसं म्हणजे एखाद्या व्यक्ती जर आपल्याला जाणून बुजून आपल्याला संकटात ढकलत असेल किंवा आपली हे करत असेल
किंवा आपल्या समोर एक संकट असेल तर त्यातून आपण कसा मार्ग काढावा ही गोष्ट या हुशार सशाकडून आपल्याला शिकवण मिळते. म्हणजे हा हुशार ससा कसा विचारपूर्वक म्हणजे याच्यातून आपल्याला कसं आपली गोष्ट कशी मिळवता येईल ते आपण सशाकडून शिकलेली आहे. तर आज आपण कोणता युनिट पाहिला, शरीराचे अवयव पाहिले, शरीराचे नावं इथं लिहून घेतली, त्यांचे उपयोग पाहिले, त्याच्यानंतर ससा याची गोष्ट पाहिली, हुशार ससा त्याची शिकवण काय आहे ती आपण पाहिली. तर असे हे 2 युनिट तुम्ही वाचन करायचं आहे. हे शरीराचे अवयव लिहून घ्यायचे आहेत, त्यांचे उपयोग मी लिहून देणारच आहे, ते सुद्धा व्यवस्थित लिहून आपल्या नोटबुकमध्ये घ्यायचे आहेत. हा भाग तुम्हाला समजला असेल तर आज आपण इथंच थांबूयात. भेटूया पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.